कुठे कुणाला का इथं इथं काही नाही ना. इथं कसं कुणाला आता हाँ एक मिनट दोन्ही सारखी घ्या आता. बस, yes, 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 yes. ठीक आहे. बरोबर. 16 तर तुम्हाला 16 बस. श्वास घ्या सर. 16 श्वास घ्या सर. 16 घ्या श्वास. 16 16 श्वास घ्या. 16 श्वास घ्या. 16 घ्या श्वास. 16 घ्या. 16 घ्या श्वास. 16 16 आम्ही प्रॉब्लेम खाली आहे तर वरी करायला लागतील. तुमचं नाव काय? माझं नाव सुरेश तायडे, कुमरीमध्ये राहतो आपण. बरं. तुम्हाला हे इथं कायरोप्रॅक्टर थेरपी आहे हे कोणाकडून माहीत पडलं? एक माझे मित्र आहेत सर, जे माझ्या ऑफिसला आले होते, बरं. नागलकर म्हणून. त्यांनी मला सांगितलं, जस्ट त्यांच्यासोबत बोलत होतो, माझ्या पेन एका व्यक्तीला शेअर करत होतो. अच्छा. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बा आमच्या बाळापूर नाच्यावर एक सर आहेत, अरबट सर म्हणून, त्यांच्या एकदा भेट घ्या त्यांची आणि त्यांना तुमचं सविस्तर सांगा. आणि त्याचं ऐकून मग मी आपल्याला भेटायला आलो. आजचा 3रा दिवस आहे मला. तर आजचा 3रा दिवस आहे. तर तुम्हाला काय परेशानी काय आहे? सर मला उभं राहिल्यानंतर जास्तीत जास्त 2 ते 3 मिनटं मी कंटिन्यू उभं राहू शकत होतो. नंतर लगेच माझ्या पायामध्ये असं मुंग्या आल्यासारखं वाटायचं आणि कमरेत दुखायचं. याच्या पहिले कधी इलाज केला का तुम्ही? भरपूर इलाज केला सर. 4-5 ठिकाणी दवाखाने केले. मागच्या 2 ते 3 वर्षापासून मी चालू कंटिन्यू दवाखाने 6-6 महिन्यातून करतो आहे. तर काही रिलॅक्शन भेटलं नाही? थोडाफार रिलॅक्स व्हायचा आणि नंतर परत जैसे ते व्हायचं.
तर आता तुम्हाला तीन सेक्शन झाले तुमचे. तर आता या तिसऱ्या दिवशी तुम्हाला काय वाटून राहिलं, तुमच्या शरीरामध्ये बदल काय वाटतो? माझ्या शरीरामध्ये आता मला असं वाटतं की जो असं जंग भरल्यासारखं होतं आता एकदम फ्रीनेस जाणवतो. आणि जो माझा महत्त्वाचा ज्या गोष्टीसाठी मी तुमच्याकडे आलो हो. त्या पायामध्ये तो पाय एकदम मोकळा वाटतो आहे. आणि ज्या मुंग्या यायच्या किंवा आम्ही थोडंफार चालू शकत नव्हतो तो आता व्यवस्थित चालतो आहे, थोडंफार चालतो आहे. या थेरपीच्या बद्दल तुम्ही एकदम ट्रीटमेंटच्या बद्दल ओके आहे ना? अगदी खुश पॉझिटिव्ह आहे आहे, एकदम खुश आहे. लोकांना काय आणि सांगू इच्छित आहे निश्चितच कार्योडॉक्टर? या वेदनेनं भरपूर लोक आज परेशान आहेत. त्या लोकांना मी एक हा आवर्जून सल्ला देईन की या प्रॅक्टिसचा तुम्ही नक्की फायदा घ्या आणि आपल्या इथे येऊन जे वेदनेपासून आपल्याला आराम मिळेल, मला ज्या पद्धतीने आराम मिळाला तसं इतर लोकांना आराम भेटण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन. ओके सर. थँक्यू.